हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आमच्या या प्रयाग एज्युटेक चॅनलवर. रिसेंट ट्रेनिंग ऑटोमोबाईल या सिरीजच्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी सोनाली आपल्यासोबत इंजिनशी रिलेटेड काही महत्त्वाचे प्रश्न डिस्कस करणार आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि हो, तुमचे सजेशन्स द्यायला मात्र विसरू नका. विदाउट वेस्टिंग युअर टाईम, लेट सी अवर फर्स्ट क्वेश्चन. मोस्ट कॉमनली यूज वॉल्व ऍक्च्युएटिंग मेकॅनिझम इन मॉडर्न कार इज, ऑप्शन्स आर ए साइड वॉल्व मेकॅनिझम, बी ओव्हरहेड वॉल्व मेकॅनिझम, सी ओव्हरहेड इनलेट अँड साइड एक्झॉस्ट वॉल्व मेकॅनिझम, डी नॉन ऑफ दिस. वॉल्व ऍक्च्युएटिंग मेकॅनिझम हे मेन दोन ग्रुपमध्ये डिवाइड होते. एक मेकॅनिझम असते ज्यामध्ये कॅमशाफ्ट हा इंजिनच्या बाजूला अरेंज केलेला असतो, त्यालाच आपण साइड वॉल्व मेकॅनिझम म्हणतो. आणि दुसरे मेकॅनिझम असते ज्यात कॅमशाफ्ट इंजिनच्या वर अरेंज केला जातो, त्यालाच आपण ओव्हरहेड वॉल्व मेकॅनिझम म्हणतो. साइड वॉल्व मेकॅनिझमचेही चार प्रकार आहे. फर्स्ट डबल रो साइड वॉल्व मेकॅनिझम, सेकेंड सिंगल रो साइड वॉल्व मेकॅनिझम, थर्ड ओव्हरहेड इनलेट अँड साइड एक्झॉस्ट वॉल्व मेकॅनिझम, फोर्थ सिंगल रो ओव्हरहेड वॉल्व मेकॅनिझम. परंतु साइड वॉल मेकॅनिझम हे कॉम्प्लिकेटेड असते, तसेच नॉइजी इन ऑपरेशन असून एक प्रॉब्लेम साइड वॉल मेकॅनिझमचा म्हणजे वॉल्व अँड कॅमशाफ्टमध्ये डिस्टन्स जास्त असतो. हे सर्व ड्रॉबॅक हे ओव्हरहेड साइड वॉल मेकॅनिझममध्ये भरून काढले जातात. ओव्हरहेड वॉल मेकॅनिझम हाय स्पीडसाठी यूज केले जाते, तसेच ते इफिशियंटही असते. वॉल्व आणि कॅमशाफ्टमध्ये डिस्टन्स कमी असल्यामुळे क्विक वॉल्व रिस्पॉन्स मिळतो. सो आपले बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ओव्हरहेड वॉल्व मेकॅनिझम. नेक्स्ट क्वेश्चन इज, द मटेरियल यूज फॉर सिलेंडर ब्लॉक आर, ऑप्शन्स आर ए कास्ट आयर्न अँड स्टील, बी कास्ट आयर्न अँड ॲल्युमिनियम अलॉय, सी स्टील अँड ॲल्युमिनियम अलॉय, डी ब्रास अँड स्टील. इंजिनचे सिलेंडर ब्लॉक हे कास्ट आयर्न आणि ॲल्युमिनियम अलॉय पासून कास्टिंग प्रोसेसने बनवले जाते. तसेच सिलेंडर ब्लॉक बनवण्यासाठी ग्रे कास्ट आयर्नही वापरले जाते. ह्या प्रश्नाचे बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन बी कास्ट आयर्न अँड ॲल्युमिनियम अलॉय. नेक्स्ट क्वेश्चन, द पिस्टन पिन इन द मॉडर्न ऑटोमोबाईल इंजिन आर युजली, ऑप्शन्स आर ए सेमी फ्लोटिंग, बी फुल फ्लोटिंग, सी थ्री क्वार्टर फ्लोटिंग, डी फिक्स टू बोथ पिस्टन अँड द कनेक्टिंग रॉड एंड. पिस्टन पिनला व्रिस्क पिन किंवा गजन पिन असेही म्हटले जाते. पिस्टन आणि कनेक्टिंग रॉडला जोडण्यासाठी पिस्टन पिन वापरली जाते. पिस्टन पिन ही लो कार्बन केस हार्डन स्टील पासून बनवली जाते. मॉडर्न ऑटोमोबाईलमध्ये फुल फ्लोटिंग पिस्टन पिन वापरली जाते, तसेच हेवी ड्युटी इंजिनमध्ये जनरली सेमी फ्लोटिंग पिनचा वापर केला जातो. सो आपले बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन बी फुल फ्लोटिंग. पुढील प्रश्न, द सिलेंडर बोर ऑफ ॲल्युमिनियम अलॉय सिलेंडर ब्लॉक्स आर युजली प्लेटेड विथ, ऑप्शन्स आर ए स्टील, बी ब्रास, सी क्रोमियम, डी मॉलिब्डेनम. नॉर्मली सिलेंडर ब्लॉक हे कास्ट आयर्न और ग्रे कास्ट आयर्न पासून बनवले जाते, परंतु सिलेंडर ब्लॉक बनवण्यासाठी ॲल्युमिनियम अलॉय हे एक अल्टरनेटिव्ह मटेरियल म्हणून वापरले जाते. ॲल्युमिनियम अलॉयची डेन्सिटी कास्ट आयर्नपेक्षा कमी असल्याने वेट रिड्यूस होते, परंतु ॲल्युमिनियम अलॉयची स्ट्रेंथ ही कमी असते, तसेच खूप हाय टेम्परेचर ही ॲल्युमिनियम अलॉय सस्टेन करू शकत नाही. ॲल्युमिनियम अलॉय कास्ट आयर्नच्या तुलनेने जास्त प्रमाणात वियर होते. ॲल्युमिनियम अलॉय पासून बनवलेल्या सिलेंडर ब्लॉकचे वियर कमी करण्यासाठी क्रोमियम प्लेटिंग केली जाते. सो राईट आन्सर इज ऑप्शन सी क्रोमियम. नेक्स्ट क्वेश्चन, ऑन द फ्रंट एंड ऑफ क्रँकशाफ्ट इज माउंटेड, ऑप्शन्स आर ए टायमिंग गिअर, बी व्हायब्रेशन डॅम्पर, सी फॅन पुली, डी ऑल ऑफ द अबव. क्रँकशाफ्टच्या फ्रंट एंडवर टायमिंग गिअर किंवा स्प्रॉकेट, तसेच व्हायब्रेशन डॅम्पर आणि पुली माउंट केलेली असते, आणि क्रँकशाफ्टच्या रिअर एंडवर फ्लायव्हील माउंट केलेली असते, जे की एक एनर्जी रिझर्वायर म्हणून काम करते.
सो राइट ऑप्शन इज ऑप्शन डी, ऑल ऑफ द अबव. नेक्स्ट, द व्हाइब्रेशन डैम्पर ऑन अ क्रैंकशाफ्ट रिड्यूस द, ऑप्शंस आर ए लॉन्गिट्यूडनल व्हाइब्रेशन, बी ट्रांसवर्स व्हाइब्रेशन, सी टॉर्शनल व्हाइब्रेशन, डी ऑल ऑफ दिस. व्हायब्रेशन डॅम्परला हार्मोनिक बॅलन्सर ही म्हटले जाते. व्हायब्रेशन डॅम्पर क्रँकशाफ्टच्या फ्रंट एंडवर माउंट केलेले असते. प्रत्येक पावर स्ट्रोकच्या वेळी क्रँक पिनवर फोर्स एक्झर्ट होत असतो. ह्या फोर्समुळे क्रँकशाफ्ट ट्विस्ट होतो. उरलेल्या 3 स्ट्रोकच्या वेळी हा फोर्स नसतो. परत पुढील पावर स्ट्रोकला क्रँक पिनवर फोर्स एक्झर्ट होतो, ज्यामुळे क्रँकशाफ्ट अनट्विस्ट होतो. सेम प्रोसेस सर्व क्रँक पिनवर होत असते, ज्यामुळे क्रँकशाफ्ट ट्विस्ट अनट्विस्ट होतो. ह्या ट्विस्टिंग आणि अनट्विस्टिंगमुळे क्रँकशाफ्टमध्ये टॉर्शनल व्हायब्रेशन्स तयार होतात. हे टॉर्शनल व्हायब्रेशन्स रिड्यूस करण्यासाठी क्रँकशाफ्टच्या फ्रंट एंडवर व्हायब्रेशन डॅम्पर बसवलेले असते. सो राईट आन्सर इज ऑप्शन सी, टॉर्शनल व्हायब्रेशन. नेक्स्ट क्वेश्चन, हाऊ मेनी टाइम इन अ मिनिट डज इच वॉल्व ऑन अ फोर स्ट्रोक इंजिन रनिंग ॲट 2000 RPM ओपन अँड क्लोज. ऑप्शन्स आर ए 1000, बी 2000, सी 4000, डी 6000. आपल्या सर्वांना माहित आहे की फोर स्ट्रोक इंजिन मध्ये क्रँकशाफ्टचे 2 रिव्होल्यूशन झाल्यानंतर 1 सायकल पूर्ण होते. म्हणजे क्रँकशाफ्टच्या 2 रिव्होल्यूशन मध्ये सक्शन, कॉम्प्रेशन, एक्सपान्शन आणि एक्झॉस्ट स्ट्रोक पूर्ण होतात. प्रत्येक 2 रिव्होल्यूशन मध्ये इनलेट आणि एक्झॉस्ट वॉल्व एकदा ओपन आणि क्लोज होते. म्हणजे जर इंजिन हे 2000 रिव्होल्यूशन पर मिनिटने रन होत असेल, तर 1 मिनिटामध्ये 1000 सायकल कम्प्लीट होतात. आणि प्रत्येक सायकलमध्ये इनलेट आणि एक्झॉस्ट वॉल्व एकदा ओपन आणि क्लोज होते. म्हणून टोटल 1000 वेळा इनलेट आणि एक्झॉस्ट वॉल्व ओपन अँड क्लोज होतील. सो राईट ऑप्शन इज ए 1000. नेक्स्ट, सिक्वेन्स ऑफ कूलंट सर्क्युलेशन इज. या प्रश्नासाठी आपल्याला ऑप्शन मध्ये 4 सिक्वेन्स दिलेले आहे. कूलंट फ्लो होण्याचा राईट सिक्वेन्स आहे ऑप्शन बी, पंप, ब्लॉक, हेड, रेडिएटर. आपला पुढील प्रश्न, मोस्ट कॉमनली यूज लुब्रिकंट सिस्टीम इन ऑटोमोबाईल इज द. ऑप्शन्स आर ए पेट्रोल सिस्टीम, बी स्प्लॅश सिस्टीम, सी प्रेशर सिस्टीम, डी नॉन ऑफ अबव. पेट्रोल सिस्टीम ही 2 स्ट्रोक इंजिनसाठी वापरली जाते, ज्यामध्ये लुब्रिकंट ऑइल हे पेट्रोलमध्ये थोड्या प्रमाणात मिक्स केले जाते आणि क्रँक केसमध्ये पाठवले जाते, ज्यामुळे इंजिनचे लुब्रिकेशन अचीव होते. स्प्लॅश सिस्टीममध्ये कनेक्टिंग रॉडच्या बॉटम साईडला एक स्पून टाईप शेप असतो. जेव्हा इंजिन रोटेट होते, तेव्हा स्पूनमुळे संपमधील लुब्रिकंट हे सिलेंडर वॉल्ववर स्प्लॅश होते. तसेच प्रेशर सिस्टीममध्ये ऑइल पंपचा यूज करून लुब्रिकंट ऑइल हे सिस्टीममध्ये सर्क्युलेट केले जाते. मॉडर्न ऑटोमोबाईलमध्ये प्रेशर सिस्टीमचा यूज होतो, कारण प्रेशर सिस्टीम हे पॉझिटिव्ह लुब्रिकेशन प्रोव्हाइड करते. सो राईट ऑप्शन इज ऑप्शन सी, प्रेशर सिस्टीम. आजचा आपला शेवटचा प्रश्न आहे, ए स्टेट दॅट इनटेक वॉल्व आर कूल्ड व्हाइल दे आर ओपन. हाऊ एव्हर, बी स्टेट दॅट एक्झॉस्ट वॉल्व आर हीटेड व्हाइल दे आर ओपन. हु इज राईट? ऑप्शन्स आर ए, ए, बी, बी, सी, बोथ आर राईट, डी, बोथ आर रॉंग. फ्रेंड्स, ह्या शेवटच्या प्रश्नाचं आन्सर तुम्ही मला कमेंट थ्रू सांगायचं आहे. नाऊ लेट्स सी हु नोज द राईट आन्सर. Thank you guys for watching this video.